नमस्कार, अपूर्वा क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे. बेसिक क्रोशी विणकामाची जी सिरीज सुरू केली होती त्यातला अर्धा काम कसा विणायचा ते आज आपण पाहणार आहोत. क्रोशे बेसिकच्या विणकामाच्या सिरीजमध्ये मागच्या वेळी आपण चेन किंवा साखळी कशी घालायची ते शिकले होते. त्याच्यानंतर छोटा खांब किंवा सिंगल क्रोचेट कसा घालायचा तो शिकले होते. आणि ह्या सिंगल क्रोचेट किंवा छोट्या खांबासाठी असं एक्सचं साईन असतं आणि टर्निंगला तिथे एक चेन असते, एक चेनची उंची असते ह्याची, सिंगल क्रोचेटची किंवा एस सीची. ते आपण मागच्या व्हिडिओत शिकले होते. तर हा छोटा खांब किंवा एस सीचा नमुना अशा प्रकारचा आपण तयार केला होता. तर आज आपण शिकणार आहोत अर्धा खांब. अर्धा खांब म्हणजेच हाफ डबल क्रोचेट एच डी सी. तर एच डी सीचं चिन्ह अशा प्रकारे असते, टी सारखं चिन्ह असते. आणि एच डी सी प्रकारे आपण जेव्हा विणकाम करतो तेव्हा वळवताना आपल्याला अशा दोन चेन घ्यावे लागतात. अर्थात ह्या अर्ध्या खांबाची उंची जी आहे ती दोन साखळ्या एवढी असते. जसं छोट्या खांबाची उंची एक साखळीची असते आणि अर्ध्या खांबाची उंची दोन साखळीची असते. चला तर हा अर्धा खांब कसा घालायचा ते आपण पाहूयात. आता हा अर्धा खांब घालण्यासाठी मी ह्या 20 चेन घेतलेल्या आहेत. जसं आपण छोट्या खांबाच्या ह्या 20 चेन घेऊन हा नमुना तयार केलेला आहे त्याचप्रकारे मी 20 चेन घेतलेले आहेत. आणि आत्ताच मी दाखवलं, सांगितलं त्याप्रमाणे वळवण्यासाठी याच्यामध्ये दोन चेन घ्यावे लागतात. म्हणजेच ह्या अर्ध्या खांबाची उंची जी आहे ती दोन चेन एवढी किंवा दोन साखळ्या एवढी असते. आता ह्याच्यामध्ये काय करायचं असतं, असं सुईवर एक वेढा द्यायचा आहे. त्यानंतर ह्या चेनच्या मध्ये सुई घालायची आणि ही जी अडी किंवा ही लोकर जी दिसते ही आपल्याला ओढून घ्यायची आहे. आता सुईवर तीन अड्या झालेल्या आहेत, तुम्हाला दिसतील. आता ह्या तीनातून हे ओढून घ्यायची, अर्थात तिनाचा एक करायचा आहे आपल्याला. तीन अड्या आहेत त्याची एक अडी बनवायची. आता सुईवर एक अडी आहे, एक वेढा देऊन आपण आणखी एक अडी घालणार आहोत. दोन झाल्या. त्यानंतर ह्या साखळीमधून सुई घालायची आहे आणि ही अडी ओढून घ्यायची. आता सुईवर तीन अड्या झालेल्या आहेत, ह्या तीनातून हे ओढून एक करायची. अशा प्रकारे हा अर्धा खांब घालायचा असतो. सुईवर वेढा द्यायचा आहे, दोन झाल्या. आता चेनमधून ओढून घ्यायचं, तर तीन झाल्या. तीन अड्या आहेत, तिन्ही अड्यातून एकाच वेळी ही अडी खेचून घ्यायची, ओढून घ्यायची. तिनाचा एक करायचा. हा झाला आपला अर्धा खांब. ह्या अर्धा खांबाचं विणकाम बऱ्यापैकी असं भरीव असते, त्यामुळे स्वेटरमध्ये आपण वापरू शकतो. थंडीमध्ये वापरण्यासाठी जे कपडे आपण विणणार असू त्यामध्ये आपण ही स्टिच वापरू शकतो. पुन्हा एकदा बघा, एक वेढा द्यायचा आहे आणि ओढून घ्यायचं आहे. आता तीन झाल्या, तिनाचा एक करायचा. अशा प्रकारे हा अर्धा खांब घालतात. आता मी हा अर्ध्या खांबाचा नमुना आपण तयार करून घेऊयात. आता ह्या 20 चेनवर आपण वर असं हे विणत गेलो अर्ध्या खांबाने, तेव्हा ही अशी विण तयार होते. अशी भरीव आणि घट्ट अशी विण असते याची, मला दिसेल. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हा अर्धा खांब कसा घालायचा ते शिकलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण खांब कसा घालायचा ते शिकूयात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. धन्यवाद.